आज कोकणातली अनेक गावं माणसांशिवाय ओस पडू लागली आहे. त्यामुळे बऱ्याचदा असं म्हटलं जातं की तरुण तरुणींनी गावाकडे वळलं पाहिजे. मात्र असे धाडसी निर्णय सारेच घेत नाही. तो निर्णय घेतला एका महिलेनं. परदेशातून ते थेट परतल्यात वैभववाडीतल्या नाधवडे गावात आणि इथंच त्यांनी स्वतःचा ब्रँड निर्माण केला. स्वतःसोबत इतरांनाही रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली आणि निसर्ग संवर्धनासारख्या आत्ताच्या काळातल्या महत्त्वाच्या विषयासाठी त्या कामसुद्धा करतात. महिला दिनानिमित्त हाच त्यांचा प्रवास जाणून घेणार आहोत. आमच्या महिला दिन या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. हे आहे शलभ गार्डन आणि या आहेत शलभ गार्डनच्या डायरेक्टर सीमा राणे. कोरोना काळात परदेशातून परतत त्यांनी 4 वर्षापूर्वी याची निर्मिती केली. फुलपाखरांचं संवर्धन, स्थानिक झाडांची लागवड, जैवविविधतेचं संरक्षण यासह पर्यटन, स्थानिक उत्पादने विक्री यातून रोजगाराची संधी निर्माण करून दिली. आर्थिक आणि पर्यावरणीय विकासाचा आदर्श मॉडेलच त्यांनी घडवलाय. हॅलो, नमस्कार. तुमचं खूप खूप स्वागत कोकण सात लाईव्हच्या विशेष कार्यक्रमात आणि महिला दिनाच्या सुद्धा खूप खूप शुभेच्छा. थँक्यू. सीमा मॅडम, तुम्ही परदेशातील मोठ्या पगाराची नोकरी सोडून आज गावी परतलेला आहात. एवढं मोठं शलभ गार्डन, त्याचबरोबर रिसॉर्टसुद्धा तुम्ही चालवताय. पण इथं येण्यामागचं नेमकं काय कारण होतं? कारण इथे ठोस असं नेमकं काहीच नव्हतं, सगळ्या गोष्टी अस्पष्ट होत्या. कशी सुरुवात झाली ती इथे आल्यानंतरची? मी काही वर्ष परदेशात होते आणि तिथलं सगळं जे निसर्ग सौंदर्य बघितलं तेव्हा प्रत्येक वेळेला मला अशी आठवण येत होती माझ्या कोकणाची. आणि जी आमची इथे जागा आहे, नादवड्याला जी ही जागा आहे, त्याच्यामध्ये खूप काही करण्यासारखं आहे असं मला सतत वाटत होतं. आणि त्या अनुरोधाने मी एक लॉकडाऊनचा जो पिरियड होता त्या काळामध्ये मी इथे आले. ऑफकोर्स खूप मोठा तो स्टेप म्हणता येईल, टप्पा म्हणता येईल माझ्या आयुष्यातला, की मी इथे आले, नाधवड्यात आले आणि काही एक वेगळं करण्याचं, ज्याची मला निसर्गाची खूप आवड आहे. आणि या निसर्गाच्या आवडीमुळे मी इथे काम करण्याचं ठरवलं. काही गोष्टी डोक्यामध्ये होत्या आणि त्या गोष्टी आपण कशा म्हणजे इमॅजिनेशन आपण कसं आपल्या अस्तित्वात आणावं याच्याविषयी विचार करायला सुरुवात केली. तो एक फार महत्त्वाचा टप्पा माझ्या आयुष्यातला होता. आणि परदेशात खूप सुखसोयी आहेत, मुंबई पुण्यामध्ये खूप सुखसोयी आहेत, पण नाधवड्यात आणि गावात एक वेगळेपण आहे आणि ते वेगळेपण हे मला जास्त आवडलं. सुखी समाधानी आपण सेल्फ सस्टेनेबल कसं राहू शकतो गावामध्ये, हे मला त्या क्षणी थोड्याफार प्रमाणात कळलं. ऑफकोर्स मला त्याला 4-1 वर्ष इथे झाली आणि त्याच्यानंतर आता पुढच्या टप्प्यामध्ये आम्ही जाण्याचा विचार करतोय. तुम्ही जे मॅडम आयुष्य जगत होता तसं जगण्याची अनेकांची महत्त्वाकांक्षा असते. त्यासाठी अनेक आपलं गाव सोडून, घर सोडून परदेशात जातात किंवा मोठमोठ्या शहरामध्ये जाऊन राहतात. जेव्हा तुम्ही हा निर्णय घेतला की तुम्ही आता तिथून पुन्हा गावी येणार आहात आणि अशा पद्धतीनं निसर्गाशी कनेक्ट राहून काम करणार आहात, हा मोठा निर्णय असेल तुमच्यासाठीचा आणि अगदी तुमच्या कुटुंबियांसाठीचा. जेव्हा तुम्ही हा निर्णय तुमच्या घरात सांगितला तेव्हा त्यांची रिॲक्शन काय होती आणि त्यांना कसं तुम्ही समजून सांगितलात आणि त्यांनी तुम्हाला कसं समजवून घेतलं? आता हा जो टप्पा होता त्याच्यामध्ये मी फक्त एक 15 दिवसासाठी, महिन्यासाठी त्या लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये आपण आपल्या गावाला जाऊया, जशी खूपशी लोक ही गावाकडे वळली त्या काळात. त्या यानेच मी इथे आली. तेव्हा शलभ गार्डन हे अस्तित्वात नव्हतं. हे एक गार्डन होतं की ज्याच्यामध्ये आंबा, फणस हे जे आपली कोकणातली झाडं आहेत ही होती. त्याच्यानंतर जेव्हा मी 1 महिना, जसं लॉकडाऊन एक्सटेंड झालं त्या प्रमाणात मी इथे राहण्याचा, अधिक वेळ राहण्याचा विचार केला. जेव्हा कामं ही ऑनलाईन व्हायला लागली, इथे सुविधा उपलब्ध झाल्या, त्यावेळेला मी इकडे राहण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न केला आणि त्याला माझ्या कुटुंबाने, म्हणजे माझी मुलगी स्नेहा आणि नवरा संजय यांनी पूर्णपणे सपोर्ट दिला. आम्ही इकडे काही महिने राहिलो, महिन्याची वर्ष झाली आणि आता वर्षांची काही वर्ष झाली आणि आता जे मी इमॅजिन केलेलं होतं ते अस्तित्वात यायला सुरुवात झाली आहे असं. त्यामुळे हे जे राहणीमान आहे हे शहरी
याच्यापेक्षा म्हणजे परदेश म्हणा किंवा मुंबई पुणे आणि या ज्या मेट्रो सिटीज आहे याच्यापेक्षा खूप वेगळं आहे. नाही, आता हाच मुद्दा घेऊन मी तुम्हाला विचारते आहे की ज्या पद्धतीनं मुंबईचं तुमचं पूर्ण प्राथमिक शिक्षण असेल, त्यानंतर पुढचं उच्च शिक्षण असेल आणि त्यानंतर पुढचा काळ जो होता तो नोकरीसाठी तुम्ही परदेशात राहिलेला होता. हो. तिथं तुम्हाला सगळ्या सुखसोयी अगदी तुमच्या हातापायाशी खेळताना पाहायला मिळणार किंवा त्या सगळ्या होत्या. पण गावी आल्यानंतर अनेक अडचणी असतात. अगदी आपल्याला फोनवर बोलायचं असेल तर नेटवर्कची उपलब्धता नसते. पाणी असतं पण कधीकधी त्याही गोष्टी पुढे मागे होतात. लाईटची सुविधा 24 तास असेलच अशातला भाग नसतो. मग या सगळ्याशी जुळून घेताना सुरुवातीला तुम्हाला काय अडचणी आल्या? सुरुवातीला खूप अडचणी आल्या. म्हणजे लाईट नसणं, इलेक्ट्रिसिटी नाही, पाणी नाही, या गोष्टी या कळायलाच फार उशीर झाला. म्हणजे ज्या इमॅजिनेशनने मी इथे आली होती की नाही ठीक आहे, इलेक्ट्रिसिटी असणार, पाणी असणार, इतर सुविधा असणार, सिक्युरिटी असणार, पण इथे आल्यानंतर कळलं कधीही इलेक्ट्रिसिटी जाते, कधीही पाणी तुम्हाला 24 तास मिळेलच असं नाही. तर अशामध्ये आपण काय करायचं हे खूप मोठं चॅलेंज होतं. पण टेक्नॉलॉजी आपण म्हणाल ना तर थोडं आपण रिसर्च केलं, अंडरस्टँड केलं तर टेक्नॉलॉजी आहे जे तुम्हाला सपोर्ट करतं. इन्व्हर्टर आहेत, जनरेटर आहेत, हे तुम्हाला उपलब्ध आहेत या भागामध्ये. फक्त तुम्ही तिथपर्यंत पोचायला पाहिजे, तुम्ही त्याचं ज्ञान घ्यायला पाहिजे, ती ऑपरेटिंग सिस्टीम अंडरस्टँड करून घ्यायला पाहिजे. पाण्याच्या पण सुविधा आहेत. काही असतात गोष्टी की त्या टेक्निकल आपल्याला गोष्टी माहिती नसतात, त्या अंडरस्टँड करून घ्यायच्या आणि मार्ग काढत राहायचा. डिफिकल्टी येणारच. आता प्रत्येक गोष्ट ही मुंबई पुण्याला तुम्ही एका फोनवर तुमच्या घरामध्ये येतात. बरोबर. अजूनही नादवडायला पूर्ण मार्केटमध्ये जाऊन आपल्याला काही गोष्टी घ्याव्या लागतात, काही गोष्टी पुण्या मुंबईमधनं मागवाव्या लागतात. पण सुविधा आहेत, तुम्हाला तात्काळ मिळत नाहीत पण मिळतात, एवढं निश्चित. आता एवढ्या वर्षांचा काळ ते सगळं सोडून तुम्ही इथे आलात, गावाशी कनेक्ट झालात, मातीशी कनेक्ट झालात. आता नेमकं कसं वाटतंय आणि इथला माहोल तुम्हाला काय जाणवून देतोय, काय वेगळं फील करून देतोय? आता ज्या गोष्टींसाठी मी प्रयत्न केला, जे रिसर्च केलं, जे नेटवर्कमध्ये अनेक लोक अशी आहेत की जे निसर्गप्रेमी आहेत, त्यांनी मला मार्गदर्शन केलं, त्यामध्ये असं कळलं की अनेक गोष्टी या कोकणामध्ये करण्यासारख्या आहेत. चॅलेंजेस आहेत, अडचणी आहेत, पण त्याला हळूहळू मात करत आपण पुढे जाऊ शकतो. आज मॅडम या स्टेजला मी आहे की पहिल्यांदा मला काहीच माहिती नव्हतं. आज मी गावातल्या तरुण तरुणींना म्हणा किंवा इतर लोकांना हे रोजगार उपलब्ध करून देऊ शकते. आज आंबा, फणस, काजू यासारख्या गोष्टींच्या ज्या मागण्या आपल्याकडे आहेत त्यांना मार्केट मी क्रिएट करून देऊ शकते. म्हणजे स्पेसिफिकली एक महिला ही आपल्या कुटुंबामध्ये खूप मोठा रोल असतो तिचा. ती कुटुंबाला सगळ्यांना सांभाळत असते. पूर्वीची परिस्थिती एक वेगळी होती, विहिरीवर जायचं, पाणी घ्यायचं, काढायचं, इतर गोष्टी करायच्या. पण आज टेक्नॉलॉजी म्हणा, इतर गोष्टी तुमच्या दारापाशी उभ्या आहेत. त्यामुळे महिलांना खूप वेळ मिळतोय आणि तो वेळ त्यांनी पुढे जाऊन त्यांच्या फायनान्शियल आणि इतर गोष्टींसाठी सुद्धा डेव्हलपमेंटसाठी कराव्यात असं मला वाटतं. अगदीच. हे तुम्ही दाखवून दिलंय, तुमच्या कामातून ते तुम्ही समोर आणलंय. फक्त बोलला नाही तर ते प्रत्यक्ष त्याची अंमलबजावणी सुद्धा तुम्ही केलेली आहे. मग हे जेव्हा उभारणं सुरू झालं, शलभ गार्डनची निर्मिती सुरू झाली, तो टप्पा नेमका कसा होता? शलभ गार्डनची निर्मिती जेव्हा चालू झाली ना तेव्हा मी फक्त फुलपाखरं, पशुपक्षी यांच्यावरच कामं करत होती आणि मला त्याच्यामध्ये भयंकर आनंद मिळत होता. जवळजवळ 2 वर्ष ही मी फक्त आणि फक्त झाडांवर काम केलं. फुलपाखरं कशी आपल्याला अट्रॅक्ट करता येईल, मायग्रेशनच्या वेळेला तुडुंबा भरलेली असतात शलभ गार्डनमध्ये फुलपाखरं, मग त्यांचं आपण संवर्धन कसं करू शकतो. अनेक पक्षी आहेत, अनेक अशा काही गोष्टी आहेत जे आपण प्लांटेशन करताना ऑब्झर्व करतो. एक मानसिक सुख आपल्याला मिळतं की ज्यांनी आपण एक समाधान ज्याला म्हणता येतील त्या गोष्टी आपण घेऊ शकतो या गार्डनमधनं.
आणि याच्यानंतरच्या टप्प्यामध्ये मला असं कळलं की हे फक्त माझ्यासाठी लिमिटेड न राहता गावातल्या अनेक लोकांनी या गोष्टींसाठी प्रयत्न कराव्यात की त्यांना त्यांचं स्वयंरोजगार निर्मिती आपण करू शकतो. अगदी एक साधं एक्झाम्पल सांगायचं झालं ना तर काजू हे आता फ्लेवर काजू येत आहेत. अनेक प्रकारचे सुंदर क्वालिटीचे काजू हे कोकणातनं लोकांना हवेत. आमच्याकडे काही तरुण आहेत जे आता पूर्वी जे चुलीवर भाजायचे काजू त्या तऱ्हेचे चुलीवर भाजून काजू जी टेस्ट ती आहे ती टेस्ट चुलीवरचे भाजलेले काजू हे तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोचवू शकतात. आणि अतिशय केमिस्ट्री ऑर्गॅनिक केमिस्ट्री झालेली MSc झालेली काही मुलं आहेत ती आता फणसाची भाजी प्रोसेस करून व्यवस्थित ती टेस्ट कशी तुम्हाला शहरापर्यंत आम्हाला देता येईल याच्याविषयी काम करत आहेत. म्हणजे अनेक जण आहेत आता की ज्यांना आम्ही एकत्र घेऊन पुढच्या टप्प्यामध्ये यापुढे जाण्याचा विचार करतो. आता आपण आपल्या कामाविषयी जाणून घेऊयात. सुरुवातीला जेव्हा कोकण साथ लाईव्हनं 2 वर्षापूर्वी आपल्याशी संवाद साधला होता त्यावेळी शलभ गार्डनविषयीची बरीचशी माहिती आम्हाला मिळालेली होती. आणि हे शलभ गार्डन हे खरं तर तुमचं अपत्यच आहे. तुम्ही जेव्हा बोलत होता किंवा तुमचं काम आम्हाला दिसतं अनेकांकडून आम्ही जेव्हा जाणून घेतो तेव्हा हेच समजतं की केवळ पैसा कमवणं हा त्याचा उद्देश कधीच नव्हता, तर पर्यावरणीय भान जपून तुम्ही हे सगळं करताय आणि अनेकांना व्यासपीठ देत आहेत. त्यामध्ये अभ्यासू पर्यटक असतील, संशोधक असतील, त्याबरोबर रिसर्च करणारे विद्यार्थी असतील, त्यांच्यासाठी इथं खरं तर खजिना आहे. आणि आत्ता 2 ते 4 वर्ष तुम्ही हे सगळं काम करत आहे. आत्ता नेमके काय विद्यार्थ्यांसाठी किंवा या सगळ्यांसाठी नवीन तुम्ही घेऊन आलेला आहात किंवा इथं त्यांना उपलब्ध आहे? आत्ताचे जे विद्यार्थी आहेत ना ते मला खूप म्हणजे कदाचित ते माझं निरीक्षण असेल किंवा माझ्याकडे येणारे जे विद्यार्थी माझ्या ज्या कामाचं जे स्वरूप आहे हे बघून जे येतात त्याच्यामध्ये मला खूप फरक जाणवतो. आत्ता जे विद्यार्थी येतात ना ते खूप चिकित्सक आहेत. त्यांना पुढे जाऊन काही गोष्टी करायच्या आहेत पण त्यांना मार्गदर्शन देण्याची गरज आहे असं मला वाटतं. तर आम्ही एकत्रित बसतो. त्यांचे जे काही रिसर्च म्हणा किंवा रिसर्च पेपर असतात त्याच्यावर आम्ही डिस्कशन करतो. मग इथे मला आढळणारे जे फुलपाखरं आहेत, पक्षी आहेत, अनेक गोष्टी, कारण ते शेवटी लाईफ सायकल आहे. फुलपाखरांच्या अळींवर पक्षी जगतात त्यामुळे पक्षी पण अट्रॅक्ट होतात. आणि मग या लाईफ सायकलमध्ये आपण कसं या गोष्टी जे बायोडायव्हर्सिटी म्हणा किंवा अनेक गोष्टी या कशा हे विद्यार्थी स्टडी करतात हे मला त्यांच्याकडनं शिकायला मिळतं. आणि शलभ गार्डन हे त्यांना पूर्णपणे या गोष्टी या संशोधनासाठी एक खुलं मैदान उभं करून दिलेलं आहे. त्यामुळे फुलपाखरांवर, पक्ष्यांवर, इवन ज्या होस्ट प्लांट म्हणतो ज्याच्यावर ही फुलपाखरं जगतात, नेक्टर प्लांट्स असतात, तर त्यासाठी शलभ गार्डन हे त्यांना प्रोत्साहन देतं की तुम्ही मुंबई पुण्यामध्ये कुठेही जाऊ नका, तुम्ही इथे राहा, संशोधन करा, स्वतःचं एक विश्व निर्माण करा, स्वतःची जी स्वप्न आहेत त्यांना एक उभारी द्या. आणि शलभ गार्डन त्यांच्यासाठी पूर्णपणे तयारी करतं की तुम्ही तुमच्या आयुष्यात निसर्गावर तुमचं जर खरोखर प्रेम असेल तर तुम्ही या इथे शिका आणि आयुष्यात पुढे जा. बरोबर. पण 72 प्रकारची फुलपाखरांची नोंद सुद्धा इथे झालेली होती. मागे सुद्धा तुम्ही या सगळ्याबद्दल अगदी सविस्तर बोललेला होता. आता नेमकं काय त्यात बदल झालेत किंवा अजून त्यात किती ॲड झाल्यात काही प्रजाती याविषयी सांगू शकाल का? आता कसं आहे की अनफॉर्च्युनेटली आम्ही जे आता ऑब्झर्व करत आहोत त्याच्यामध्ये आम्हाला तेवढ्या प्रमाणात म्हणजे काउंट मिळतो पण जो काउंट आम्हाला जवळजवळ 3 वर्षापूर्वी मिळत होता तो काउंट आता मिळत नाहीये. हे का मिळत नाहीये याच्याविषयी जेव्हा आमच्या चर्चा चालतात तेव्हा आपण ज्या गोष्टी विकासाकडे नेतोय, जसं कोल्हापूर तरळ मार्ग हा विकासाच्या दळणवळणाच्या दृष्टीने अतिशय सुंदर मार्ग झालेला आहे ज्याच्यावर अनेक टुरिस्ट आपल्यापर्यंत पोहोचत आहेत. पण याच्यामुळे अनेक झाडं मधली कापली गेली किंवा त्याचं जे कॉन्क्रिटीकरण केलं गेलं त्यामुळे त्याचा पूर्ण इम्पॅक्ट हा आमचं गार्डन हे अगदी रोड टच असल्या कारणाने त्याच्यावर झाला.
फुलपाखरांचं काउंट हे स्पेसिफिक जे आम्हाला जे 72 टाईपचे फुलपाखरं मॉथ आपल्याला काउंट मिळतो, पण ज्यांची जी फ्रिक्वेन्सी होती किंवा हे जे ढगाळ वातावरण आहे किंवा अतिशय क्लायमेट चेंज आहे, म्हणजे जो आपण म्हणतो सकाळी एकदम ढगाळ थंड वातावरण असतं आणि दुपारी अतिशय गरम होतं, त्यामुळे फुलपाखरांची जी म्हणजे अगदी स्वच्छंदीपणा आहे त्यांचा जो फिरण्याचा, तो आम्हाला खूप कमी प्रमाणात आढळतोय. मग त्याच्यावर आता आम्ही काम करतोय. शलभा गार्डनमध्ये आम्ही अनेक वनस्पती लावल्या, ज्या होस्ट प्लांट आहेत, नेक्टर प्लांट आहेत, की ज्याच्यावर म्हणजे अगदी एक्झाम्पल सांगायचं झालं आपलं तर आमचं बदकवेल एक आहे प्लांट, तर त्याच्यावर अनेक फुलपाखरं आपली अंडी घालतात. म्हणजे त्यांचं जे लाईफ सायकल आहे ते आपल्याला ऑब्झर्व करायला तिथे मिळतं. मग त्याची जे प्लांटेशन आहे ते वाढवायचं का इथल्या ज्या वनस्पती आहेत ज्या आम्ही आतमध्ये डोंगरामधून काही शोधून आणू शकतो का, ज्या आपण लावू शकतो का? कारण शेवटी जेव्हा डोंगराला वणवा पेटतो स्पेसिफिकली या सीझनमध्ये, तेव्हा अनेक झाडंही नष्ट होतात आणि ती आपल्याला परत मिळवणं फार कठीण असतं. मग या उपक्रमामध्ये आमची जी काही हौशी स्टुडंट्स आहेत म्हणता येतील, की जे आम्हाला सतत मदत करत असतात. आणि आता नवीन टप्प्यामध्ये शलभा गार्डन पुढच्या स्टेपला आम्ही कसं समृद्ध करू शकतो याच्याविषयी आमचं फक्त प्लॅनिंग चालू आहे. पण आता कुठले विद्यार्थी इथं आहेत, काम करतात आणि त्यांचं काम नेमकं कशा पद्धतीनं सुरू आहे शलभमध्ये? आता इथला जो विद्यार्थी वर्ग आहे ना, हा विद्यार्थी वर्ग हा खूपसा शेतकरी आहे. त्यामुळे त्यांची शेतीची कामं असतात. काही स्टुडंट्स आहेत की जे कॉलेजमध्ये जाऊन त्यांना लेक्चर्स अटेंड करावे लागतात, त्यामुळे त्यांच्या याच्याप्रमाणे आपण त्यांना म्हणजे काय अवेलेबिलिटीप्रमाणे आपण त्यांना बोलवतो. माझ्या अवेलेबिलिटीप्रमाणे ते येतात आणि आम्ही एक चर्चासत्र ठेवतो किंवा आम्ही फेरफटका मारतो की आपण काय गोष्टी करायला पाहिजेत. आणि जे बॉटनिस्ट आहेत त्यांनी तर स्वतः ते खूप छान स्टडी करतात या गोष्टींचा, त्यामुळे झुओलॉजीचे स्टुडंट यांना अगदी पूर्ण ज्ञान आहे, पण प्रॅक्टिकल नॉलेज हे फक्त त्यांना शलभामध्ये मिळतं. बरोबर. त्यामुळे आम्ही दोन्ही म्हणजे माझा आवडता छंद, मला आवडतं निसर्गात राहणं आणि त्यांचा अभ्यास हे एकत्रित मिळून आम्ही शलभा गार्डन पुढच्या नेक्स्ट लेवलला नेतोय. आत्ता कुठली कुठली झाडं इथं आहेत आणि त्याचा या पर्यावरणासाठी किती महत्त्वाचा रोल आपल्याला पाहायला मिळतो? आता अनेक प्रकारची झाडं आहेत जे नेक्टर प्लांट म्हणतात, जे फक्त त्यांच्या नेक्टरसाठी उपयोगी पडतात. आता अगदी एक्झाम्पल सांगायचं झालं तर आपल्याकडे जे कृष्णकमळ आहे, जे पॅशन फ्लॉवर्स म्हणतात त्याला, तर पॅशन फ्लॉवर्सवर पॅशन बटरफ्लाईज येतात आणि मादी त्याच्यावर अंडी घालते आणि पूर्ण लाईफ सायकल आम्ही त्याच्यावर स्टडी करतो. तर असे काही अनेक वनस्पती आहेत आपल्याकडे, औषधी वनस्पती आहेत. अगदी झालं तर आता मी मसाला प्लांट्स करतोय, कारण शेतकरी म्हटल्यानंतर त्यांना फक्त अशा वनस्पती लावून चालणार नाही, त्यांना त्याच्यातनं उत्पादनही मिळालं पाहिजे. बरोबर. म्हणून आता आम्ही मसाला प्लांटसाठी जातोय. आम्ही इथे वेलची लावली आहे, लवंग लावली आहे, तमालपत्र तर अतिशय सुंदर होतं कोकणामध्ये आणि त्याच्यावर आपण बटरफ्लायचं लाईफ सायकल ऑब्झर्व करतो. बरोबर. त्यामुळे एकीकडे तुम्हाला निसर्गाशी कनेक्ट होऊन नैसर्गिक ऑर्गॅनिक खतं देऊन झाडं वाढवायची आहेत आणि त्याच्यावर आपण फुलपाखरांना जोपासायचं, कारण फुलपाखरू हे अतिशय नाजूक घटक आहे निसर्गातला, बरोबर, पण अतिशय महत्त्वाचा. आता जे मी तुम्हाला सांगितलं की फुलपाखरांचं काउंट आपल्याला कमी झालेलं आहे, त्याच्यावरनं आपल्याला वस्तुस्थिती कळते. आज ते ऑब्झर्व करतात, आज आपण ऑब्झर्व करत नाही होत. यावर आपण बोलणारच आहोत, पण त्यापूर्वी एक प्रश्न असा आहे की जर हे अभ्यासक असतील, विद्यार्थी असतील आणि संशोधक असतील, त्यांना इथं यायचं आहे आणि या सगळ्या गोष्टी निहाळायच्या आहेत, अभ्यास करायचा असेल, तर त्यांनी कशा पद्धतीनं तुमच्याकडे यायला हवं आणि कशा पद्धतीनं तुमच्याशी जोडलं गेलं पाहिजे? नाही, मी तर नेहमीच तयार असते. अशा हौशी जे संशोधक असतील किंवा निसर्गप्रेमी असतील, अगदी त्यांना काही फार बॉटनिस्ट जिओलॉजिस्ट नाही, निसर्गप्रेमी असतील ना, तरीही आपले दरवाजे त्यांच्यासाठी खुले आहेत. माझा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला देते, त्यांनी मला अप्रोच व्हावं. आपण मिळून सगळेजण कामं करू. तुमच्या शेतामध्ये म्हणा किंवा तुम्हाला जर काही पुढच्या टप्प्यासाठी जायचं असेल, कारण फुलपाखरं म्हणा, इन्सेक्ट्स म्हणा, हे परागीभवन करणार, हे तुमचं उत्पादन वाढवणार. त्यामुळे शेतकरी म्हणा, आता आमच्या गावामधले जे शेतकरी आहेत ते आता आम्ही एकत्र मिळून त्यांच्या शेतामध्ये हे मधमाशा दिसत नाही आहेत, ते माझ्याकडे आले
मला म्हणाले तुमच्या ह्याच्यामध्ये जे इन्सेक्ट्स आहेत हे काय येत आहेत, तर आमच्या ह्याच्यामध्ये आम्ही कसे आणायचं, तर त्याच्यावर आमचं चर्चासत्र बरोबर. झालं आणि त्याच्यावर आम्ही आता पुढच्या स्टेपला काही कामं करतोय. बरोबर. कृषीची काही अधिकारी आहेत आमच्याबरोबर आणि आम्ही एकत्रित मिळून कामं करतोय. तर ज्यांना खरोखर इंटरेस्ट आहे, ज्यांना वाटतं की त्यांनी यावं, त्यांच्यासाठी आमचे दरवाजे, डोअर्स आर ओपन फॉर देम ऑलवेज. बरोबर. एक वैशिष्ट्य इथलं जाणवलं ते म्हणजे इथला स्थानिक शेतकरी, विद्यार्थी तुमच्यासोबत आहेत आणि तुमचा हा प्लॅटफॉर्म त्यांच्यासाठी खुला आहे. ही एक जमेची बाजू या शलभ गार्डनची आम्हाला दिसून येते. इतकी वर्ष तुम्ही या क्षेत्रात आता कार्यरत आहात, पण जेव्हा तुम्ही सुरुवात केलेली होती शलभ गार्डनसाठीची, तेव्हा आणि आत्ता नेमके पर्यावरणीय बदल तुम्हाला काय जाणवतात? आणि ते जर जाणवत असेल तर आता विकासाच्या संकल्पना म्हणून नेमकं काय बदलण्याची गरज आहे असं तुम्हाला वाटतं? मी जेव्हा आली ना, तेव्हा मी जेव्हा बटरफ्लाय गार्डनला त्या कन्सेप्टखाली जेव्हा काम करायला सुरुवात केली, तेव्हा अनेक बटरफ्लायजने येऊन मी जे काय काम केलं त्याची दाद दिली. म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात बटरफ्लायच्या मुवमेंट्स इथे मला ऑब्झर्व होत होत्या. परंतु आत्ता जवळजवळ 1 ते 1.5 वर्षामध्ये मॅडम इथे जो हा रस्ता झालेला आहे तराड टू कोल्हापूर, अतिशय सुंदर रस्ता आहे. आमचं शलभ गार्डन हे अगदी रोड टच आहे. इथे हे जे रस्ते जे कोल्हापूरवरनं जे तळ्याला जाण्याचा मार्ग आहे हा अतिशय सुखकर झालेला आहे आमच्या पर्यटकांसाठी. परंतु त्याचा इम्पॅक्ट हा मोठ्या प्रमाणावर आमच्या शलभ गार्डनमध्ये झाला. इथे रोडचं लेवलिंग करायला जे खणलं गेलं किंवा इथली जी झाडं आहेत, जे रस्ता रुंदीकरणासाठी जी झाडं कापली गेली, त्याचा फार फार मोठा इम्पॅक्ट हा शलभ गार्डनवर पडला. जवळजवळ 1 ते 1.5 वर्ष आम्ही आमचं शलभ गार्डन हे पर्यटकांसाठी बंद ठेवलेलं. कारण जिथे आम्ही फुलपाखरांचं संवर्धन करू शकत नाही तिथे आम्ही टुरिझम डेव्हलप करू शकत नाही. हा माझा मूळ मुद्दा होता. इथे जी धूळ येत होती, जे स्फोटकं वापरली जात होती म्हणजे लेवलिंग करण्यासाठी म्हणा, तसंच वनस्पती जे मोठे मोठे वृक्ष कापले गेले, त्याचा खूप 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 इम्पॅक्ट हा शलभ गार्डनवर झाला. त्यामुळे आत्तासुद्धा काउंट हे पूर्वीसारखं नाही आहे. त्यामुळे आम्ही इतर सगळेजण एकत्र मिळून परत मोठ्या प्रमाणात प्लांटेशन करण्याचा विचार करत आहोत की ज्याच्याने परत आम्हाला आमची जी बटरफ्लायज आहेत त्याचं काउंट जे 2 वर्षापूर्वी होतं ते या वर्षी मिळवण्याचे आमचे पूर्णपणे प्रयत्न आहेत. तुम्ही जसं कोकणात आलात, इथं स्थायिक झालात आणि रोजगाराची संधी स्वतःसाठी उपलब्ध तुम्ही करून घेतलात किंवा निर्माण केली, तसं जर कोकणातला तरुण जर इथंच राहायला हवा असं जर आपल्याला वाटत असेल तर त्यासाठी आपलं नियोजन काय असलं पाहिजे, एक प्लॅन असला पाहिजे, तो नेमका काय असावा आणि शलभ यासाठी नेमकं काय काम करणार आहे? आपल्याकडे जो तरुण वर्ग आहे त्याला भयंकर अट्रॅक्शन आहे मुंबई पुणे शहराचं आणि तिथे ते रोजगार उपलब्ध असल्या कारणाने ते तिथे जात आहेत, साहजिक आहे. तसंच काही जे त्याच्यावरचे जे त्यांचे आई वडील आहेत किंवा म्हातारी लोक आहेत जी वयोमानानुसार काही काम करू शकत नाही, अशी फक्त लोक आता गावाकडे राहिलेली आहेत. हे आमच्या ऑब्झर्वेशनमध्ये आलेलं आहे. त्या तरुण मुलांना आपण थांबवायचं कसं, हा जेव्हा मोठा प्रश्न सगळ्यांसमोर आमच्या आला तेव्हा खूपसे लोक म्हणाले की आपण काही शेतीशिवाय आपल्याकडे पर्याय नाही. त्यामुळे शेतीतनं आपण काय करू शकतो तर जास्तीत जास्त 1-4 महिन्याचा रोजगार निर्मिती करू शकतो त्यांना कामं देऊन. पण पुढचे 8 ते 10 महिने ते काय करणार? त्यासाठी जो आम्ही एक पर्याय निवडला तो म्हणजे टेक्नॉलॉजीचा. अनेक जे म्हणाल तुम्ही आंबे, आता फणस, आता हे जर तुम्ही बघितलं तर फणसाची भाजी ही अतिशय लोकप्रिय आहे. कोकणी माणूस हा फणसाची भाजी खाणार. अगदी इथे नाही तर परदेशात तर हमखास त्या आवर्जून मागून खाणार. तर अशा लोकांपर्यंत आपण पोहोचवू शकतो का?
तर काही आमच्याकडचे जी आहेत स्टुडंट्स आहेत ज्यांनी या भागामध्ये काम केलेलं आहे, त्यांनी असं आता सुरुवात केलेली आहे की फणसाची भाजी म्हणा किंवा आंब्याचा रस म्हणा, हा आपण प्रोसेस करून कसा लोकांपर्यंत पोहोचवू शकतो. लोकांची मागणी आहे, तर आपण उत्तमरित्या ती टेस्ट ठेवून, सोलकडीसुद्धा आपण ती टेस्ट ठेवून कशी लोकांपर्यंत पोहोचवू शकतो. तसंच पर्यटन हा फार महत्त्वाचा विषय आज कोकणामध्ये आहे. अतिशय मोठ्या प्रमाणात पर्यटक हे आता कोकणामध्ये येत आहेत आणि तळ कोकणामध्ये म्हणा, आपल्या वैभववाडीमध्ये म्हणा किंवा सिंधुदुर्गामध्ये म्हणा, खूप जणं यायला मागत आहेत. तर आम्ही त्यांना ऑथेंटिक जी कोकणी भाजी असते, फणसाची, काजूची, सोलकढी, तसंच जे नॉनव्हेज खातात त्यांच्यासाठी चिकन, मालवणी मसाल्यातलं वडे, हे त्यांना करून देतो. आणि या ज्या आपल्या महिला वर्ग आहेत, त्या महिला वर्ग या कामासाठी अतिशय खूप छानरित्या आम्हाला सहकार्य करतात. तर रोजगार मिळतो. शलभचं एक वेगळं नाव आज प्रस्थापित झालं आहे, कारण या महिला वर्ग आणि हा पुरुष वर्ग हे अतिशय सुंदररित्या आपल्या शलभ गार्डनसाठी खूप हेल्प करतात. त्यामुळे या गोष्टींना घेऊन आम्ही आज पुढे चाललेलो आहोत. बरोबर. पण रिसॉर्टमध्ये जी माणसं येतात, जसं तुम्ही उल्लेख केला की कोकणात जे बनतं तेच तुम्ही त्यांना जेवू घालण्याचा प्रयत्न करत असतात. तर तुमची स्पेशालिटी नेमकी काय आहे अजून? आमची स्पेशालिटी म्हणजे या सीझनप्रमाणे जे सीझनल असेल ते आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. आज आमच्याकडे फणस आहेत, फणसाची भाजी, भाकरी, काजूची भाजी. आमच्याकडनं कोल्हापूरपासून सगळ्या लोकांचे डिमांड हेच असतात, आम्हाला फक्त काजूची भाजी आणि भाकरी हवी. कारण त्यांना बाकीचे पनीर टिक्का किंवा इतर गोष्टी या सहज शहरामध्ये मिळतात. ते मालवणी कोकणी चवीसाठी इथे येतात आणि त्यांना आम्ही फणसाची भाजी म्हणा, चिकन वडे म्हणा, काजूची भाजी म्हणा, आमरस, तसंच कोकम सरबत, सोलकढी हे देऊन अतिशय तृप्त करतो म्हणा. म्हणजे अगदी जाताना त्यांचं नेहमीचं असतं की त्यांच्या आठवणीत हा अनुभव म्हणून हा साठवला जातो. फक्त खाऊन ते इथून निघत नाही, तर त्यांना एक छानसा अनुभव कोकणातला हा शलभ गार्डनमध्ये मिळतो. आता हॉटेल व्यवसाय एक स्वतंत्र माध्यम आहे रोजगार निर्मितीचं. तुम्हाला काय वाटतं, कोकणाची परिस्थिती यासाठीची कशी आहे आणि तिचं सुधारायची असेल तर कशा पद्धतीनं हॉटेल व्यवसाय आपल्याला निर्माण करावा लागेल, त्याच्यासाठी कसा बेस तयार करावा लागेल? कोकणामध्ये स्पेसिफिक प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे का? अनेक जण मागे सांगितल्याप्रमाणे शेतकरी आहेत. त्यांना त्यांच्या घरच्या जबाबदाऱ्या आहेत, त्यांचं शेत सांभाळून त्यांना पुढे जायचं आहे. त्यामुळे कामगार हे खूप कमी प्रमाणात मिळतात आपल्याला. कामगार म्हणण्यापेक्षा आपल्याला जे मदत करतात, सहयोगी असतात, ते खूप कमी प्रमाणात मिळतात. मग आपण ज्याप्रमाणे मी म्हटलं की सोलकढी म्हणा किंवा हे जे आहे याचं आपण प्रोसेसिंग करून काही गोष्टी या मोठ्या प्रमाणात, आता आमचं शलभ गार्डन हे फार ह्या स्टेजला तरी एवढ्या मोठ्या प्रमाणात नाही आहे. आम्ही अगदी फ्रेश फूडच इथे देतो. पण जर कोणाला त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात जर करायचं असेल की त्यांना एक 500 ते 600 कस्टमर दिवसाला सांभाळायचे आहेत, तर त्यांना एक प्रीमिक्स करून किंवा अशा गोष्टी करून नक्कीच त्यांना त्याचा फायदा मिळू शकेल. कारण आज कोकणपट्टीवर जे मसाले तयार होत आहेत, जे फिश आपल्याला मिळतात, जे मासे मिळत आहेत, ज्या भाज्या मिळतात, त्याची चव ही इतकी उत्कृष्ट आहे, जे हवामान आहे ते इतकं उत्कृष्ट आहे की तो एक सुंदर अनुभव हा टुरिस्टना मिळून जातो. बरोबर. त्यामुळे थोडंसं टेक्नॉलॉजी घ्या, थोडंसं रिसर्च करा, थोडंसं मार्केटिंग करा, नक्कीच पुढे जायला काहीच प्रॉब्लेम नाही आपल्याला. बरोबर. पण थोडक्यात आपण जर बघितलं तर अगदी हायवे लगत असलेलं हे शलभ गार्डन आणि रिसॉर्ट, म्हणजे एका बाजूला तुम्ही कोकणातले सगळे पदार्थांची चव चाखायची आणि दुसऱ्या बाजूला निसर्गाचा आनंद घ्यायचा, तोही अगदी मनसोक्त.
मॅडम, तुम्ही जसा उल्लेख मगापासून करताय तो म्हणजे रोजगाराची संधी तुम्ही इथल्या स्थानिकांना, शेतकऱ्यांना, युवाईला करून दिलेली आहे उपलब्ध. मग आता तुमच्यासोबत किती लोक जोडले गेलेले आहेत, किती कुटुंब या सगळ्यावर अवलंबून आहेत ज्यांना इथं रोजगार मिळतो, शिवाय किती अशी उलाढाल या माध्यमातून केली जाते अगदी वर्षाअखेरीसपर्यंत? आता सध्या म्हणाल तुम्ही तर आज माझ्याकडे 4 कामगार आहेत. हं. कामगार म्हणजे पुरुष कामगार आहेत. महिला कामगार 2 आहेत की ज्या आपल्या उद्याच्या काही लोक येणार, पर्यटक येणार आहेत, त्यांच्यासाठी जेवणाच्या तयारीसाठी त्या आहेत. उद्या अजून 2 आपल्या महिला कामगार येतील की जसे वडे तळणं, चिकन बनवणं वगैरे अशा त्या गोष्टी या महिला कामगार करतात. तसं बघायला गेलं तर आम्ही अजून शलभ गार्डन हे प्रायमरी स्टेजमध्ये. सगळ्यात महत्त्वाचं ज्यांना खरोखर इंटरेस्ट आहे, एक सोर्स ऑफ इन्कम म्हणून अशा पर्यटन किंवा अशा प्लॅटफॉर्मचा वापर करावा, त्यांनी स्वतः व्यवस्थित स्टडी करून पहिलं पाऊल उचलणं फार महत्त्वाचं आहे. माझ्या बाबतीमध्ये मॅडम काय झालं की माझा छंद म्हणून मी हे सुरुवात केली. त्याच्यामध्ये जवळजवळ 2 वर्ष ही माझी फक्त छंद जोपासण्यात गेली. ऑफकोर्स काहीच फुकट गेलं नाही. मला एक छानसा अनुभव मिळाला. मी स्वतः खूप त्या गोष्टीतनं शिकले. पण आज माझ्या त्या शिकलेल्या गोष्टींचा जर इतरांना फायदा करून घ्यायचा असेल तर त्यांनी व्यवस्थित रिसर्च करून पहिलं पाऊल व्यवस्थित उचलण्याची आवश्यकता आहे. आपण असणारे कोकणी माणसांना कसं जपायचं, आपण काम करताना कुठल्या गोष्टी लक्षात ठेवायच्या, आर्थिक नियोजन हे कसं करायचं. आता तुम्ही मला विचारलं तर आर्थिक तुमचं नियोजन किंवा आर्थिक उलाढाल काय आहे, तर अजूनही मी स्वतः पूर्णपणे निसर्गात काम करते. म्हणजे तो प्लॅटफॉर्म मी हळूहळू बिल्डअप करते. बरोबर. आज माझ्याकडे जी उद्या येणारी लोक आहेत, 11 जण उद्या आहेत, त्यांनी सांगितलं की सीमा आम्ही कुठेही जाणार नाही, आम्ही फक्त तुझ्याकडे येणार. हा जो अप्रोच आहे, तू जे देशील ते खाणार. कारण त्यांना माहिती आहे आज माझ्याकडे जे फ्रेश फूड तुम्हाला मिळतंय ते कुठल्याही इथल्या मोठमोठ्या हॉटेल्समध्ये मिळणं शक्य नाही. फ्रेश फूड कोकणी माणसाने स्वतः जेवण बनवलेलं, कुठलाही बाहेरचा म्हणजे परप्रांतीय कामगार अजूनपर्यंत आम्ही घेत नाही आहोत. काही गोष्टी आपल्याला कराव्या लागतात की ज्या गोष्टींसाठी त्यांची हेल्प मिळते, पण बेसिक ज्या गोष्टी आहेत ज्याच्यावर आमचं शलभ गार्डन उभं आहे हे फक्त आणि फक्त कोकणी माणसांमुळे. वैभववाडी तालुक्यातले अनेक जण, देवगड साईडचे अनेक जण इथे येऊन कामं करतात, मला मदत करतात आणि त्यांच्या याच्यातनं जे आम्ही आमची बाग समृद्ध करत आहोत ते जास्त महत्त्वाचं आहे. पण नक्कीच या पुढच्या टप्प्यामध्ये आम्ही आर्थिकदृष्ट्या आपल्याला कसं इन्कम जनरेट करतो त्याचा आमचा पूर्ण डेटाबेस तयार आहे. त्याच्यावर आता आम्ही काम करायला सुरुवात करत आहोत. बरं. शलभ गार्डन आणि रिसॉर्टमध्ये महाराष्ट्र, देश आणि परदेशातूनही पर्यटक हजेरी लावत असतात. कोकणात पिकणारं हंगामी पदार्थ यांची अस्सल चव त्यांना इथं चाखता येते. आता मी सध्या शलभ गार्डन रिसॉर्टमध्ये व्हिजिट दिली आहे. हे वैभववाडीमध्ये उत्तमरित्या आहे. यामध्ये चांगलं सुखसोयी आहेत आणि त्याप्रमाणे ते बटरफ्लाय गार्डन मला उत्कृष्ट वाटलं आणि त्यामध्ये लावलेल्या स्पायसेस झाडांची माहिती आम्हाला स्मिता राणे यांनी उत्कृष्ट दिली आणि त्यांचे धन्यवाद करतो की असे आम्हाला ही छोटी छोटी झाडांची माहिती अगोदर नव्हती ती आपण आता आम्हाला वाटते की आपण पण झाडं लावावी करून. जेवण छान होतं, जेवण उत्कृष्ट होतं. व्हेजमध्ये मस्त मला आवडणारी फणसाची भाजी आणि आमरस मिळाला. तो ह्या वर्षीचा पहिला आमरस ती वाटी मी पहिल्यांदा खातो आहे आणि छान होतं. डाळ भात वगैरे कोकणात उत्कृष्ट व्हेज थाळी होती. एकदम उत्कृष्ट वाटला. उत्कृष्ट. जय मालवण, जय कोकण. माहेरच्या सख्या या ग्रुपमधनं आम्ही इकडे आलो त्यांच्या मैत्रिणींबरोबर, सख्यांबरोबर सगळे सखे. आमचा 10 जणांचा ग्रुप आहे. तो आम्ही कुठलं गाव आपलं वडसगाव त्या तिथे आलो होतो आणि वाटेत जाताना हे तुमचं शलभ रिसॉर्ट लागलं. उत्कृष्ट जेवण, उत्कृष्ट राहणीमान इथलं आणि बाजूचं आवार, खूप छान झाडं. आम्ही शलभाची ॲडव्हर्टाईज पाहिली होती, मैत्रिणीने टाकली
आतमध्ये प्रवेश केल्याबरोबर खूप प्रसन्न वाटलं आणि आल्याबरोबर आमचं स्वागत शहाळ्यांनी झालं. तिथे सगळं मन जिंकून घेतलेलं आहे आणि नंतर पूर्ण बाग बघितली आणि नुसती झाडं नाही पण त्या झाडांवर का ते बटरफ्लाय बसतात आणि मग नंतर ते काय खातात, त्यांचं कसं काही होतं त्याची पण माहिती प्रथमच असेल मला. छान वाटलं जेवण तर तिथं. अनेक स्थानिक इथं कामाला येतात, मात्र सीमा राणे त्यांचाही सन्मान तेवढाच ठेवतात. आपुलकीनं मायेनं त्यांनाही आपलंसं करतात. गेले 15 वर्ष ज्यावेळी राणेसाहेब इथं आले त्यापासून आम्ही इथं यांच्याकडे आम्ही रोजगार करतो आहे आणि सगळं बांधकाम, कलंब लावणे, नारळी लावणे, बागशाय, काजू लावणे, त्यांना खतपाणी घालणे, त्यापासून आम्हाला इथं राणेसाहेब आम्हाला इथं कायम आम्हाला इथं रोजगार देतात. मॅडम पण आम्हाला कायम आम्हाला साथ देतात आणि त्यांचे मी आभारी आहे. एक मोठी भरारी शलभनं या माध्यमातून घेतलेली आहेत. गेली 4 वर्ष अगदी यशस्वीरित्या याची वाटचाल सुरू आहे. पण आता भविष्यात आम्हाला काय नेमकं पाहायला मिळणार आहे? भविष्यात आम्ही पहिल्या स्टेजला टुरिझम डेव्हलप करतो आहे, ज्याच्यामध्ये ऑलरेडी आमच्याकडे 2 मोठ्या म्हणजे 2 यांची ॲकोमोडेशन आहेत आणि एक मोठी रूम आहे, त्याच्यामध्ये 15-1 जण आरामात राहू शकतात. त्यांना आम्ही ऑथेंटिक जेवण देतो ज्याच्यावर ते खुश असणार. हा जो एक्सपिरियन्स आहे ना, हा एक्सपिरियन्स घेऊन आम्ही पुढे जातो आहे. आता टुरिझम आणि आपण नेचरमध्ये सेल्फ सस्टेनेबल लाईफ कसं जगू शकतो, म्हणजे आमच्या स्वतःसाठी सुद्धा वर्षातल्या कुठल्याही वेळी तुम्ही या, तुम्हाला खायला फ्रूट्स तरी मिळतील, भाज्या तरी मिळतील. हे आम्ही आमच्यासाठी करतो आहे, आमच्या इथल्या पक्ष्यांसाठी करतो आहे, फुलपाखरांसाठी करतो आहे. पण आर्थिकदृष्ट्या जर आपल्याला काही डेव्हलपमेंट करायचे असतील तर टुरिझमशिवाय दुसरा पर्याय ॲट दिस मोमेंट मला तरी दिसत नाही. कारण शेती करणं हे पर्यावरणावर खूपसं अवलंबून आहे आणि त्या टेक्नॉलॉजी जी डेव्हलप होते की जे तुम्ही व्यवस्थित करू शकता टेक्नॉलॉजी वापरून, त्याच्यासाठी आम्हाला अजून पुढचे 2 ते 3 वर्ष लागतील. म्हणजे आत्ता सध्या आम्ही AI ची मदत घेऊन काही कामं करतो आहे. जे तुम्ही बघितलात आता जो भाग सगळा बघितला तर एक सपाट आहे तर एक डोंगरासारखा भाग आहे, ज्याच्यामध्ये आपण पाण्याचं नियोजन करणं खूप कठीण जातं. मग त्याच्यामध्ये आम्ही AI चा वापर करतो आहे, त्याच्यामध्ये आम्ही टेक्नॉलॉजीचा वापर करतो आहे. वनस्पती कशा वाढवायच्या त्याच्यासाठी आम्ही इन्फॉर्मेशन सगळी जी लेटेस्ट इन्फॉर्मेशन आहे ती घेतो आहे. नवीन क्रॉप्स कुठले आहेत त्याचा अभ्यास करतो आहे. अनेक नर्सरीज, अतिशय चांगल्या नर्सरी आहेत, त्या आम्हाला अतिशय चांगल्या तऱ्हेने हेल्प करत आहेत. तर आम्ही बाग समृद्ध करतो आहे. बाग समृद्ध करता करता टुरिझम डेव्हलप करतो आहे आणि टुरिझम डेव्हलप करता करता त्यांना आम्ही अशा तऱ्हेचा एक्सपिरियन्स द्यायचा की कोकण हे फार सुंदर आहे, इथे सोयी चांगल्या होतात आणि तुम्ही तो एक छानसा अनुभव घेऊन रिलॅक्स होऊन पुन्हा तुम्ही तुमच्या क्षेत्रामध्ये म्हणजे कॉर्पोरेटला किंवा अनेक क्षेत्रामध्ये तुम्ही कामं करू शकता फ्रेश माइंडने. तर हा अनुभव देऊन आम्हाला टुरिझम डेव्हलप करायचं आहे. निसर्ग संवर्धन त्याचबरोबर फुलपाखरांचं रक्षण हे शलभच्या माध्यमातून सुरूच आहे. विद्यार्थ्यांसाठी प्लॅटफॉर्म निर्माण तुम्ही करून देत आहेत. त्याचबरोबर इथला स्थानिक शेतकरी असेल, उद्योजक असेल किंवा तरुण असेल, त्यांना तुम्ही इथलं व्यासपीठ निर्माण करून देतात. पण याबरोबरच आता ज्या अनेक महिला तुमच्यासारख्या ज्या आहेत, ज्यांना उद्योजिका बनायचं असेल किंवा असं काहीतरी वेगळं निर्माण करायचं असेल, त्यांना तुम्ही नेमका काय सल्ला द्या? त्यांना मी सांगेन स्वतःचं जे पॅशन आहे ते जपा. तुम्हाला जर खरोखर निसर्गात येऊन काम करायचं असेल ना, तर तुम्ही येऊन एक अभ्यास करून काही गोष्टी ज्या असतात, जे पुस्तकी ज्ञान असतं म्हणा किंवा इतरांचा जो एक्सपिरियन्स असतो, पण जोपर्यंत तुम्ही स्वतःहून येऊन काम करत नाही, काही एक्सपिरियन्स घेत नाही, तोपर्यंत कठीण असतं. म्हणजे पहिलं म्हणतात ना, ॲक्शन घेणं फार महत्त्वाचं आहे. माझ्या बाबतीमध्ये मी ॲक्शन घेतली आणि त्याच्यानंतर मला अंडरस्टँड झालं. पण आज
मी तुम्हाला काही गोष्टी सांगू शकते की मी जे 2 वर्षामध्ये शिकले ते तुम्हाला या प्लॅटफॉर्मला मी तुम्हाला आता सांगू शकते की या चुका करू नका, किंवा या गोष्टी आहेत आता ही टेक्नॉलॉजी आहेत ती पहिल्यांदा ॲडॉप्ट करा. गार्डनची सुरुवात जी आहे ती एक व्यवस्थापन करून सुरुवात करा. अतिशय चांगला स्कोप आहे. तुम्ही जर ॲग्रिकल्चरमध्ये येत असाल तर त्याला चांगला स्कोप आहे, तुम्ही टुरिझमला येत असाल तर त्याला स्कोप आहे. फक्त एक आहे की पहिलं पाऊल उचला आणि गेट कनेक्टेड विथ द पीपल. सगळ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला मदतीचे हात हे 100% तुमच्या आजूबाजूला असतात. फक्त तुमचे प्रयत्न हे फार महत्त्वाचे आहेत. फार महत्त्वाचा तुम्ही संदेश या निमित्तानं आमच्या सगळ्या प्रेक्षकांना दिलेला आहे आणि पुढील वाटचालीसाठी सुद्धा शलभ गार्डन त्याचबरोबर रिसॉर्टला खूप खूप शुभेच्छा आहेत आमच्या. थँक्यू. अशीच घौडदौड तुमची या माध्यमातून सुरू राहू देत. ऑल द बेस्ट. थँक्यू. शलभ गार्डन आणि रिसॉर्टच्या डायरेक्टर सीमा राणे यांचा छंद म्हणून सुरू झालेला आज प्रवास एका महत्त्वाच्या टप्प्यावर येऊन पोहोचला. निसर्ग संवर्धन त्याचबरोबर फुलपाखरांचं जतन आणि कोकणी माणूस हे या गार्डनचं वैशिष्ट्य म्हणावं लागेल. आज हा प्रवास अनेक महिलांना प्रेरणा देणाराच ठरणार आहे. अनेक गोष्टी त्यांच्याकडून आपल्याला शिकण्यासारख्या आहेत. आता आम्ही इथंच थांबणार आहोत, पण तुम्हाला सुद्धा पुन्हा एकदा महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. कॅमेरामॅन साहिल बागवेसह मी जुईली पांगम, कोकण साद लाईव्ह, वैभववाडी.